नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एक टेक्निकल ए. नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आजचा जो व्हिडिओ फुल स्क्रीन व्हिडिओ टेक्स्ट आहे आणि प्लस ग्रीन स्क्रीन सुद्धा आहे. याच्यात तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. आणि तुम्हाला पण अशा प्रकारची तुमच्या फोटोची व्हिडिओ टेक्स्ट एडिटिंग करायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण की मी जे स्टेप बाय स्टेप समजावून सांगितलेले आहे की तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओ कसे बनवाल. म्हणून व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक कराल अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या चॅनलवर सुद्धा नसेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि आनंद टेक्नॉलॉजीचे मराठीतून व्हिडिओ येत असतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया डायरेक्ट आपल्या काइनमास्टर ॲपमध्ये. काइनमास्टरमध्ये आल्याच्यानंतर प्लसवर करायचं आहे. की तुम्हाला इथं आधार जे 9/16 हवाला रेशो दिसत आहे याला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्यानंतर मीडियावर क्लिक करायचं आहे. बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथं काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. काळ्या कलरचं जे आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे याची जी ड्युरेशन आहे आपल्याला 15 सेकंडपर्यंत करायची आहे. 15 सेकंडपर्यंत झाल्याच्यानंतर एकदम चालूवर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन जे काही तुम्हाला इथे इमेज ॲड करायचे असतील त्या इमेजला इथे ॲड करून टाकायचं. मी जे हे वाली इमेज आहे या इमेजला इथे ॲड करतो. हे इमेजला चांगल्या प्रकारे मोठं पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर झाल्याच्यानंतर याची जी ड्युरेशन राहते ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर आता काय करायचं आहे, एकदम चालूवरून घ्यायचं आहे. चालूवर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे ग्रीन स्क्रीन आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. तुमच्या बोटाने चांगल्या प्रकारे याला पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. ठीक आहे, मी कशा प्रकारे करत आहोत तुम्ही बघू शकता. या अशा पद्धतीने झाल्याच्यानंतर काय करायचं आहे, तुमच्या उजव्या साईडला थोडंसं खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि तुम्हाला इथं क्रोमाकीचं एक ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करून याच्या क्रोमाकीला जे आहे तिथं इनेबल करायचं आहे. इनेबल झाल्याच्यानंतर राईट करायचं आहे. तर असं काय आपला व्हिडिओ झालेला आहे. आता काय करायचं आहे, या व्हिडिओला इथं एक्सपोर्टमध्ये टाकून द्यायचं आहे. मी व्हिडिओ इथे एक्सपोर्टमध्ये टाकतो तुमच्यासमोर. व्हिडिओ एक्सपोर्ट होस तर तुम्ही या व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन लाईक करून टाका आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवण्यात जाते. तर व्हिडिओ एक्सपोर्ट होस तर आपला जे व्हिडिओ आहे मी इथं पॉज करतो. 2000 years later. तर व्हिडिओ जे आहे एक्सपोर्ट झालेला आहे त्याच्यानंतर काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जे आपण ग्रीन स्क्रीन घेतलं होतं त्याला क्लिक करायचं आहे, याला डिलीट करायचं आहे आणि जे आपण फोटो घेतले होते त्याला सुद्धा क्लिक करून त्याला डिलीट करायचं आहे. आता काय करायचं आहे, लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि तुमची जे दुसरी कोणती फोटो असेल वेगळी फोटो पण त्या आपण आधी घेतली त्या वेगळी त्यावाल्या फोटोला इथे ॲड करायचं आहे, याला फोटो करायचा आहे आणि थोडंसं इकडच्या साईडने याला ॲड करायचं आहे. ॲड झाल्यानंतर याचीसुद्धा जी ड्युरेशन राहते ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर आता काय करायचं आहे, एकदम चालूवर येऊन जायचं. चालूवर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट नावाच्या फोल्डरमध्ये जाऊन आता जे आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ होता त्या एक्सपोर्ट केलेल्या व्हिडिओला इथे घ्यायचं आहे. एक्सपोर्ट केलेल्या व्हिडिओला घेतल्याच्यानंतर या पूर्ण स्क्रीनवर अशा पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, पूर्ण स्क्रीनवर झाल्याच्यानंतर तुम्हाला इथं क्रोमाकीचं एक ऑप्शन दिसते, क्रोमाकीच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि इथं इनेबल नाव याला इनेबल करून टाकायचं आहे. इनेबल झाल्याच्यानंतर इथं की कलरमध्ये जायचं आहे. की कलर गेल्यामध्ये इथं ब्ल्यू कलरचा कलर सिलेक्ट करून राईट करायचा आहे. त्यानं काय होईल, जे आपली जी खालची इमेज आहे ते चांगल्या प्रकारे दिसेल. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. खालच्या इमेजला आपण थोडंसं मोठं करूया, असं आता दिसेल चांगली नंबर 1. ठीक आहे, मग असं झाल्याच्यानंतर एकदम चालूवर येऊन जायचं आहे. जे आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ होता त्या व्हिडिओला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्यानंतर खाली तुम्हाला इथे ॲडजस्टमेंट नावाचं एक ऑप्शन दिसते. त्या ॲडजस्टमेंट नावाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथे जे सॅच्युरेशन राहते याला -1वर करायचं आहे. ठीक आहे, -1वरच करायचं आहे, काय जास्त करायचं नाही. -1 लई खबाळ ते -1 व्हायला. तर ठीक आहे, -1 झालेलं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. आता काय करायचं आहे, चालूवरच राहायचं आहे. लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन एक जे तुम्हाला स्टार इफेक्ट आहे हे वाला जो इफेक्ट आहे सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर घेतल्याच्यानंतर एकदम खाली याला स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि खाली तुम्हाला इथं ब्लेंडिंग नाव दिसते, ब्लेंडिंगवरती क्लिक करून याला स्क्रीनमध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. तर असं काय झाल्याच्यानंतर झालेला आहे व्हिडिओ. आता आपण थोडासा व्हिडिओ प्ले करून बघूया.
तर याच्याहून जास्त मी गाणं काय ऐकू शकत नाही, कारण की कॉपीराइट क्लेमचे काय इश्यू असतात. पण आपला जे व्हिडिओ आहे एकदम कडक झाले, त्याच्याचा काय विषय नाही. व्हिडिओ आवडला तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या चॅनलवर सुद्धा नवीन असल्यास चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि अनादर टेक्नॉलॉजीचे मराठी व्हिडिओ येत असतात. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.